बाबाला पेन्शन, बापाला पेन्शन, मुलाला पेन्शन होऊ देणार नाही। तर एक NPS DCPS धारक शिक्षिका तुम्हाला सांगते, पेन्शन लागू केल्याशिवाय मी शांत बसणार नाही। 100% एवढं संधी तर देतो, अनेकांना संधी दिली, तुम्हालाही संधी देऊ, परंतु आम्ही 2012 पासून भांडतो आहोत, तो प्रश्न आमचा मिटला पाहिजे, तेवढं तर तुम्ही करा। कारण राज्य सरकारमध्ये कर्मचारी काम करताना त्यांना जर म्हातारपणी जर पेन्शन मिळत नसेल तर 14 आमदार, 7 पदवीधर आमदार, 7 शिक्षक आमदार, असे कोणत्याच विभागाला आमदार नाहीत, एवढे आमदार शिक्षण विभागाला आहे, तरी आमचा प्रश्न मिटत नाही। दयनीय अवस्था आहे ताई, दयनीय अवस्था। आज रिटायर झालेल्या लोकांना भाजी विकावी लागते। 60-70 वर्षाचा माणूस शेती करेल का, कोणाच्या मध्ये भीक मागेल का? आणि तुम्ही मात्र निवडून जाता, एक दिवस निवडून गेल्यानंतर तुम्हाला पेन्शन मिळते, पुन्हा निवडून आल्यानंतर पुन्हा दुसरी पेन्शन मिळते। हा कुठला न्याय? तुम्ही नौकर आहात का? आम्ही नौकर आहे, आम्ही नौकर असल्यामुळे आम्हाला पेन्शन देणं बंधनकारक आहे, तुम्हाला का पेन्शन? शब्द देते दादा, शब्द देते, ज्या दिवशी 2 तारखेला विजय होईल त्या दिवशी महाविकास आघाडी आणि मातोश्रीवर विजयाची रॅली घेऊन जाणार नाही, त्या दिवशी घेऊन जाईल आंदोलनाची रॅली। पूर्वगामी महाराष्ट्रातली असेल, पहिली महिला असेल, पदवीधर आमदार असेल, मी बाबांच्याच दर्ग्यात शब्द देऊन जाते की मी त्या दिवशी वेअर हाऊस मधून विजय होणार नाही, गुलाल पडणार नाही, तर त्या दिवशी आंदोलनाची रॅली निघेल। बाबाला पेन्शन, बापाला पेन्शन, मुलाला पेन्शन होऊ देणार नाही। तर एक NPS DCPS धारक शिक्षिका तुम्हाला सांगते, पेन्शन लागू केल्याशिवाय मी शांत बसणार नाही। 100% एवढं जर असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, जो आमच्या पाठीशी राहील त्याच्या पाठीशी जनता राहील, लक्षात ठेवा। कारण आता हुकुमशाही चालणार नाही। अनेक राज्यांमध्ये पेन्शन दिली गेली महाविकास आघाडीने, काँग्रेसनं दिली, इथेही महाविकास आघाडी होती, आम्ही वारंवार गेलो ताई, तुमच्या बरोबर आम्ही गेलो, संगीताताई गेल्या, परंतु आमच्या बाबतीमध्ये सातत्याने निराश अशा पद्धतीची भूमिका होती। महाविकास आघाडी होती पण मांडणारा नेता वेगळा होता, आता मांडणारा नेता महाविकास आघाडी, काही हरकत नाही ना, तर तो तसा जाणेल। 100% आम्ही तुमच्या पाठीशी राहू। आमचा विषय शिक्षण विभागाचे विषय सुटले पाहिजे।